पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सरकारचा अंतिम अर्थसंकल्प आज सादर करण्यात आला. त्यात नुकत्याच करण्यात आलेल्या घोषणेनुसार आता शेतकरी वर्गासाठी आनंदाची बातमी आहे. पंतप्रधान शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत आता शेतकऱ्यांना 22 पिकांना उत्पन्न खर्चापेक्षा 56% अधिक हमी भाव मिळणार आहे. सुमारे 12 कोटी शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ होणार असून 2 हेक्टर शेती असलेल्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर शेतकरी वर्गाला वर्षाकाठी 6000 रुपये मिळणार असून हे पैसे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. तर कामगारांसाठी ही आनंदाची बातमी असून 15000 पर्यंत वेतन असलेल्यांना 7000 पर्यंत बोनस देण्याचा निर्णय शासनाने घेतलाय. तर 60 वर्ष वयानंतरच्या असंघटित कामगारांना 3000ची पेन्शन देण्याचा निर्णय शासनाने घेतलाय. देशाला संरक्षण मिळण्याच्या दृष्टीने संरक्षण क्षेत्रासाठी 3 कोटींची तरतूद या वर्षीच्या अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. तसेच जर गरज पडली तर बजेट वाढवणार असल्याचंही या अर्थसंकल्पात सांगण्यात आलंय. भारत देश म्हणजे वेगवान हायवे बांधणारा जगातील प्रथम देश. सौर ऊर्जेचा वापरात 10 पटीने वाढ अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. तसेच उडान योजनेमुळे सामान्य नागरिकांना प्रवास शक्य होणार आहे. सौर ऊर्जा वापरामुळे मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती. तर मोबाईल रेट दरात दर देशात सर्वात कमी असल्याचंही या अर्थसंकल्पात सांगण्यात आलंय. मोबाईल निर्मिती व रोजगारातही वाढ झाली आहे. तसेच 45 कोटींपेक्षा जास्त जनधन खाती. रेल्वेवर 1 लाख कोटींहून अधिक खर्च. आयकर विभागाचे काम आता होणार ऑनलाईन. चित्रपट निर्मात्यांसाठी 1 खिडकी योजना लागू. संरक्षणासाठी सर्वात जास्त तरतूद. कर भरणाऱ्यांची संख्या 80% वाढवण्यात आली आहे. 1 लाख गाव डिजिटल करणार. आयकर मर्यादेत बदल नाही. थिएटरमध्ये 12% GST. तर घर खरेदी कर कमी करण्यासाठी समिती नेमण्यात आली आहे. काळा पैसा हद्दपार करण्यासाठी विशेष कायद्यांची तरतूद. रेल्वे खात्यासाठी 64,055 कोटींची तरतूद. मनोरंजन क्षेत्रातील सर्वच परवानग्या एकाच खिडकीवर. तर गर्भवती महिलांसाठी 26 आठवड्यांची पगारी रजा. वंदे भारत सेमी हायस्पीड रेल्वे पहिल्यांदा भारतात येणार. तर या वर्षीच्या अर्थसंकल्पात मध्यम वर्गीयांसाठी आनंदाची गोष्ट आहे. त्यांना 2.5 लाखांवरून 5 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर कुठलाही कर आता द्यावा लागणार नाही. 6 ते 6.5 लाख उत्पन्नवाल्यांना कुठलाही कर नाही. निवडणुकीच्या तोंडावर ही सरकारची घोषणा झाल्यानं आतापर्यंत हाती असलेल्या अर्थसंकल्पाच्या माहितीनुसार शासनानं आपल्या अंतिम अर्थसंकल्पातून शेतकरी वर्गाला खुश करण्याचा प्रयत्न केल्याचं दिसून आलंय. आता नेमकं मोदी सरकारनं हा अर्थसंकल्प सर्वांसाठी आनंददायक ठेवण्याचं कारण येणाऱ्या निवडणुका तर नाहीत ना, असा प्रश्न उपस्थित होतोय. लक्ष पोलीस न्यूज ब्युरो नाशिक.